आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. आपण मुलांनी विज्ञान प्रशिक्षण कार्यशाळा केल्याचं ऐकलंय, पण शिक्षकांसाठीचं विज्ञान प्रशिक्षण कार्यशाळेचं आयोजन सावंत फाउंडेशनच्या वतीनं कणकवली विद्यामंदिर हायस्कूल येथे पार पडलं. 3 दिवसीय या विज्ञान प्रशिक्षण कार्यशाळेत शिक्षकांनी वेगवेगळ्या विज्ञान प्रयोगांचं प्रात्यक्षिक करून पाहिलं व त्यांनी आपण भविष्यात जिल्ह्यातील विद्यार्थी वैज्ञानिक घडावे यासाठी आत्ता या प्रात्यक्षिकांचा उपयोग करणार असल्याचं देखील सांगितलं. शिस्तबद्ध आणि व्यवस्थित त्यांनी त्याचं आयोजन केलं होतं. जितका उत्तम दर्जा प्रशिक्षणाचा होता तितकाच उत्तम दर्जा आयोजनाचा सुद्धा होता. आणि डॉक्टर रमेश सावंत स्मृती विज्ञान केंद्र, आणखी डॉक्टर होमी बाबा सेंटर सायन्स एज्युकेशन आणि टाटा इन्स्टिट्यूट फॉर फंडामेंटल रिसर्च आणि इतर संस्थांच्या माध्यमातून विद्यामंदिरमध्ये कणकवलीमध्ये तालुक्यातील माध्यमिक विद्यार्थ्यांसाठी विज्ञान शिक्षकांसाठी प्रयोगातून विज्ञान या स्तुत्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. खरं तर शिक्षक विज्ञान हा विषय आपापल्या परीनं अत्यंत सोपा करून सांगण्याचा प्रयत्न करीत असतातच, परंतु तो अधिक सोपा कसा करता येईल, अधिक सोपा करून तो विद्यार्थ्यांपर्यंत कसा पोहोचता येईल, यासाठी या सावंत फाउंडेशननं कणकवलीतील माध्यमिक विज्ञान शिक्षकांसाठीची ही कार्यशाळा आयोजित केली. या ठिकाणी मोठ्या संख्येनं शिक्षक वर्ग सहभागी झाला आणि त्यातून हा उपक्रम यशस्वी झाला आहे असं मला वाटतं. सावंत फाउंडेशनच्या वतीनं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमध्ये हा कार्यक्रम, अशा प्रकारची कार्यशाळा होणार आहे ही अत्यंत चांगली गोष्ट आहे. या उपक्रमाचं महत्त्व लक्षात घेऊन मी त्यांना शुभेच्छा देतो. आई एम जोहर अत्तारी. थैंक यू वेरी मच डॉक्टर रमेश सावंत स्मृति विज्ञान केंद्र की तरफ से यहाँ कार्यशाला workshop was arranged for the school teachers, and we came all the way from Mumbai to guide the teachers for the experimentation. And our idea is, if we train the teachers को ट्रेन किया तो एक टीचर्स 100 स्टूडेंट को पहुंच सकता है, दूसरे 100 को पहुंच सकता है. So it was very nice that we are invited at the school in Kankavali for doing this kind of thing. Thank you very much. The aim of this workshop was to encourage our school teachers to take science to their schools and to encourage their students to do experiments in science. म्हणजे या शिक्षकांना आम्ही एक्सपेरिमेंट्स दिले आणि हे एक्सपेरिमेंट त्यांच्या शाळेत करावे अशी आमची अपेक्षा आहे. This 3-day workshop covered experiments in chemistry, physics and biology, and all the teachers enjoyed the experiments, did the experiments well, did the calculations, graphs and all things which we wanted. आम्ही जे काही त्यांना सांगितलं करायला शिक्षकांनी केलेलं आहे आणि आम्हाला अभिमान वाटतो की त्यांना त्याचा काहीतरी फायदा झाला असेल. सायन्स हॅज टू बी टॉट इन अ गुड वे इन स्कूल्स, स्पेशली लॅबोरेटरी वर्क. इन अवर प्रेझेंट एज्युकेशन सिस्टम वी डू नॉट गिव्ह इम्पॉर्टन्स टू लॅबोरेटरी वर्क. नाउ वी मस्ट चेंज द ॲटिट्यूड
and give more practice to our students in schools and colleges. And one of the important programs is the National Junior Science Olympiad program, which is for 9th and 10th standard students, wherein we take care of all the subjects, physics, chemistry and biology. I must appreciate the efforts of Dr. Ramesh Sawant Foundation to organize this workshop. आणि ही कार्यशाळा ह्याच्यानंतरसुद्धा आम्ही एफर्ट्स घेणार आहोत आणि इतर भाग या तालुक्यातल्या इतर शाळेमध्ये पण करणार आणि दुसऱ्या तालुक्यामध्ये पण अशीच कार्यशाळा करणार आम्ही. सो ओवरऑल आय एम व्हेरी हॅपी that we could do something for the teachers, and I hope that teachers will take this to their schools and encourage their students to do laboratory work. That is what we expect from them. Thank you so much. रमेश सावंत स्मृती विज्ञान केंद्र कळसुली आणि डॉक्टर होमी बाबा आणि टाटा इन्स्टिट्यूट यामार्फत जे 3 दिवसाची जी कार्यशाळा झाली आणि यासाठी आपल्या खरं सांगायचं म्हणजे आपल्या भाऊसाठी सर्व कुटुंब जे आहे ते कशा पद्धतीने इथे विज्ञान शिक्षकांसाठी तालुक्यातील प्रयत्न करतायत हे आपण पाहिलेलं असेल. आपल्या मुलासाठी करतात पण भाऊसाठी करणारे हे खरोखरच एक आणि यांचं कुटुंब जे आहे ते आदर्शवत आहे. कारण डोंगरे कुटुंब म्हटल्यानंतर सगळी सुशिक्षित व्यक्ती आहेत आणि त्यांनी कामच त्यांचं गुरुजी होते, डोंगरे गुरुजी, आणि त्याने शिक्षणाचं काम चालू ठेवलं होतं आणि ते पुढेही चालू ठेवत आहेत. ही चांगली गोष्ट आहे आणि यांचे जे उपक्रम आहेत ते आपल्या शिक्षणासाठी फायदेशीरच आहेत, त्या व्यतिरिक्त सामाजिक कार्यासाठी सुद्धा उपयोगी आहेत. इथे जर पाहिलं असेल अवकाश दर्शन असेल, त्यानंतर विद्यार्थ्यांसाठी शालेय ड्रेससुद्धा त्यांनी दिलेले आहेत. त्यानंतर आपण जर पाहिलं असेल तर ही जी कार्यशाळा घेऊन त्यांचं मत आहे की प्रत्येक शिक्षकाने कृतीमधून शिकवावं आणि त्यासाठी 1 लाख रुपयाचं साहित्य त्यांनी खरेदी केलं. आणि आपल्याकडे जे प्रभू सर असतील, त्यानंतर पांडे सर असतील किंवा अटारी सर असतील यांच्यासारखे तज्ञ मार्गदर्शक आणलेले आहेत आणि त्यांनी छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा आमच्यापर्यंत पोचवलेल्या आहेत. खरोखरच सावंत फाउंडेशनचं कौतुक करावं तेवढं महान आहे. आणि त्यांनी अजूनही ठरवलेलं आहे की 4 अजून आम्ही या संदर्भात मार्गदर्शन आम्ही घेणारच आहोत आणि ते शिक्षकांसाठी देतात. पैसा असतो सर्वांजवळच, पण तो पैसा कसा वापरायचा असतो, कोणाकडून मिळवायचा असतो, हे जर आपल्याला हे करायचं असेल तर सावंत फाउंडेशन खरोखर कौतुकास्पद आहे. त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. नमस्कार, माझं नाव प्रणिता उल्हास बांबुळकर. माध्यमिक विद्यालय नाटाळ येथे मी कार्यरत आहे सहाय्यक शिक्षिका म्हणून. सावंत फाउंडेशन हे आज आमच्यासाठी म्हणजे नाटाळ हायस्कूलसाठी काही नवीन नाही आहे, कारण आतापर्यंत अनेक कार्यक्रम आमच्या शाळेमध्ये झालेले आहेत. अगदी योगासंदर्भात असतील, अवकाश दर्शन असेल किंवा इतर ज्या काही परीक्षा या फाउंडेशनमार्फत आयोजित केल्या जातात, ह्या प्रत्येक वेळी आमच्या शाळेचा यांच्या उपक्रमामध्ये सहभाग असतो. या अगोदर देखील एक कार्यशाळा झालेली आहे ज्याच्यामध्ये मी सहभाग घेतला होता आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात अगदी सावंत फाउंडेशनच्या त्यांच्याच घरी ती कार्यशाळा आयोजित केलेली होती आणि त्याचप्रमाणे इथे देखील ही कार्यशाळा आयोजित केलेली आहे. आणि अतिशय सुंदर असे जी प्रात्यक्षिकं आहेत, म्हणजे जे आम्ही आमच्या कॉलेजमध्ये पण शिकलो नव्हतो अशा पद्धतीची जरा वेगळ्या पद्धतीने नाविन्यपूर्ण अशी प्रात्यक्षिकं आम्ही ते शिकलो. आणि अगदी छोट्या छोट्या वस्तूंचा उपयोग करून आपण एकच संकल्पना वेगवेगळ्या पद्धतीने मुलांना कशा पद्धतीने शिकवू शकतो हे या कार्यशाळेतनं आमच्या लक्षात आलं. आणि अशाच कार्यशाळा अजून आयोजित व्हाव्यात आणि आमच्या बरोबरच्या इतर शिक्षकांनाही त्याचा लाभ व्हावा. सावंत फाउंडेशनच्या ह्या अतिशय स्तुतिमय किंवा आपण दैदिप्यमान प्रगतीसाठी मी आमच्या सर्वांतर्फे शुभेच्छा देते. आणि नमस्कार, मी जनार्दन शेळके, विद्यामंदिर माध्यमिक प्रशाला कणकवली या शाळेमध्ये गेले 28 वर्ष अध्यापनाचं काम करतो आहे. डॉक्टर रमेश सावंत स्मृती विज्ञान केंद्र कळसुली आणि डॉक्टर होमी भाभा सेंटर फॉर सायन्स एज्युकेशन यांच्या संयुक्त विद्यमानं गेले 3 दिवस म्हणजे 10, 11 आणि 12 आमच्या प्रशालेमध्ये विज्ञानातून प्रयोगातून विज्ञान या संदर्भामध्ये या ठिकाणी उपक्रम आयोजित केलेला आहे. या 3 दिवसामध्ये मला तर
अगदी कॉलेजमध्ये गेल्यासारखं वाटलं. म्हणजे या 3 दिवसामध्ये मी स्वतः शिक्षक आहे हे विसरून गेलो आणि जशी मुलं प्रयोगशाळेमध्ये वावरतात तशी वागतात अगदी तशा पद्धतीनं आम्ही या ठिकाणी वावरत होतो. माझ्यापेक्षा वयस्कर शिक्षकसुद्धा या ठिकाणी आहेत, पण सगळेजण आम्ही विसरलो होतो की शिक्षक आहोत. आम्ही एक विद्यार्थी या नात्याने या ठिकाणी वावरत होतो. या फाउंडेशनतर्फे आम्हाला जे मार्गदर्शक सायंटिस्ट लाभले त्याने अतिशय उत्तम अशा प्रकारचं मार्गदर्शन या ठिकाणी आम्हाला केलं. अगदी हसत खेळत प्रयोग कसे करायचे. आपल्या आजूबाजूला अशा अनेक वस्तू आहेत की ज्यांचा उपयोग आपण प्रयोगासाठी करू शकतो. कारण विद्यार्थ्यांना शिकवत असताना सायन्स हा विषय असा आहे की तो थेअरीपेक्षा प्रॅक्टिकलवर जास्त भर असतं आणि विद्यार्थ्यांना तोंडी सांगण्यापेक्षा किंवा फळ्यावर डायग्राम काढून दाखवण्यापेक्षा जर आपण ते प्रयोगातून दाखवलं तर विद्यार्थी अधिक समजून घेतात आणि त्याच्यामध्ये जास्त इन्व्हॉल्व होतात. कारण विद्यार्थ्यांना कृती करायची असते, त्यांना साहित्य हाताळायचं असतं, पण शाळेमध्ये मोजकं साहित्य वगैरे असतं आणि महागडं साहित्य असतं. त्यामुळे विद्यार्थ्यांना आपण साहित्य हाताळताना थोडीशी काळजी घेण्याची सांगत असतो. पण यातूनच विद्यार्थी पुढचे सायंटिस्ट बनत असतात. विद्यार्थ्यांना जर आपलं करिअर सायन्समध्ये घडवायचं असेल, सायंटिस्ट व्हायचं असेल तर आत्तापासूनच त्याने प्रॅक्टिकलवर भर देणं गरजेचं आहे आणि तेच या उपक्रमातून आम्हाला या ठिकाणी शिकवलेलं आहे. आणि अत्यंत सुंदर अशा प्रकारचा उपक्रम हा सावंत फाउंडेशन यांनी घेतलेला आहे. याचं नियोजन, आयोजन अतिशय सुंदर अशा प्रकारचं केलं. भावी वाटचालीसाठी मी त्यांना आमच्या प्रशालेतर्फे शुभेच्छा देतो आणि हा उपक्रम आमच्या प्रशालेत राबवल्याबद्दल मी खास करून आमच्या प्रशालेतर्फे सावंत फाउंडेशनचे आभार मानतो. धन्यवाद. माझं नाव बडेघर नाहीद, अंजुमनी खुद्दामुल मुस्लिमीन हायस्कूल हरकुल बुद्रुक. गेल्या 3 दिवसापासून हे डॉक्टर रमेश सावंत यांचं जे उपक्रम आहे या अंतर्गत उपक्रम जे झालेलं आहे ते खूप चांगलं होतं. या 3 दिवसामध्ये थोड़ा सा चेंज मुझे यहाँ पर बहुत अच्छा लगा ये 3 दिन. और यहाँ पर जो ये यंगस्टर्स कहूँगा मैं इनको, दे आर नॉट एजेड पीपल्स, इतना फुल एनर्जेटिक, इनको देखकर हम परेशान हो रहे थे कि क्या कर सकते हैं, लेकिन ईच एंड एवरी इंडिविजुअल तक ये पहुँच रहे थे और हमको गाइड कर रहे थे. और बिल्कुल ऐसा नहीं लग रहा था कि इनकी एज इतनी ज़्यादा है. बहुत ही अच्छी तरह से इन्होंने हमको ये प्रैक्टिकल समझाए. और एक जो नेचर साइंस उसका भी हमको बहुत अच्छा यहाँ पर एक्सप्लेनेशन, और मुझको ये मिला यहाँ पर कि ऑब्जर्वेशन और एक्यूरेसी दैट आर द इसेंस ऑफ साइंस. ऑब्जर्वेशन, एक्यूरेसी एंड तो ये जो मिलकर एक फ्रूटफुल यहाँ पर हमारा ये फाउंडेशन का जो कोर्स था बहुत अच्छा रहा और मुझे बहुत इससे फ़ायदा हुआ. और हमारे कलीग्स को भी, और जब ही सर ने भी बताया कि बिल्कुल कॉलेज का परफॉर्मेंस लग रहा था और पहले ही सर ने बता दिया कि यू आर स्टूडेंट्स, तो एकदम जो फ्री फील था उस फ्री फील में हमने बहुत अच्छा यहाँ पर छोटे छोटे जो एक्सपेरिमेंट से बहुत कुछ सीखा है. और थैंक्स फॉर दिस ऑल पर्पस. नमस्कार, मी सहदेव पालव, शंकर महादेव विद्यालय कोंभोड या प्रशालेमध्ये विज्ञान व गणित या विषयांचे अध्यापन करतो. गेले 3 दिवस म्हणजे गुरुवारपासून शनिवारपर्यंत गेले 3 दिवस आम्ही या डॉक्टर रमेश सावंत स्मृती विज्ञान केंद्र आणि डॉक्टर होमी भाभा सेंटर फॉर सायन्स एज्युकेशन यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आलेल्या माध्यमिक विज्ञान शिक्षकांसाठी प्रयोगातून विज्ञान ह्याचे जे या कार्यशाळेचे जेव्हा आयोजन केलं गेलं आहे इथे या शाळेमध्ये, त्यासाठी जेव्हा लिंक क्रिएट केली गेली त्या दिवशी पहिल्याच दिवशी मी याला रजिस्ट्रेशन केलं. कारण 2018मध्ये झालेल्या या उपक्रमामध्ये, या कार्यशाळेमध्ये मला सहभागी होता आलं नाही, परंतु यावर्षी मला ही संधी मिळाली. त्याचं मी खूप भाग्यशाली मला स्वतःला समजतो. कारण प्रयोगातून विज्ञान ही जी कन्सेप्ट जो आहे तो प्रॅक्टिकल बेस पूर्णपणे असल्यामुळे आम्ही गेले 3 दिवस फक्त विद्यार्थी म्हणून इथे आम्ही शिकत होतो. पहिल्याच दिवशी जेव्हा सांगितलं गेलं की तुम्ही शिक्षक नाही आहात तर तुम्ही एक विद्यार्थी जे आहात असं समजून तुम्ही प्रत्येक प्रयोग करायचा आहे, तरच तुम्ही त्या गोष्टी शिकू शकता. एक शिक्षक म्हणून जेव्हा शिकायला जाल त्यापेक्षा तुम्ही विद्यार्थी म्हणून जी गोष्ट शिकाल ती शिक्षक म्हणून शिकू शकणार नाही. म्हणजेच पूर्णपणे डिटेल्स त्या गोष्टीचा घेण्यासाठी प्रयोगातून विज्ञान ही कार्यशाळा जी आयोजित करण्यात आली त्याबद्दल मी सरांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. तसंच पहिल्या दिवसापासून 3ऱ्या दिवसापर्यंत आम्हाला मार्गदर्शन करणारे सर्व शिक्षक हे पूर्णपणे एनर्जेटिक होते. पूर्ण 3 दिवस जी 7 ते 8 तास जी कार्यशाळा चालू होती त्याच्यामध्ये कुठेही त्यांची एनर्जी कमी झालेली आम्हाला दिसून आली नाही. त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. अजून सांगायचं झालं तर काही प्रयोग असेही आहेत की ज्यामध्ये सेल्फ म्हणजे स्वतः तुम्ही करा
आणि नंतरच त्याचा अनुभव घ्या. ह्या गोष्टीची संकल्पना जी आहे ती नवीन शैक्षणिक धोरणावर आधारित पूर्णपणे गेले 3 दिवस आम्हाला हे प्रशिक्षण देण्यात आलं, ज्याच्यामध्ये एंगेज, एलॅबोरेट करणं, इव्हॅल्युएट करणं, एक्सपांड करणं आणि एक्सप्लेन करणं, या 5 E's संदर्भात पूर्णपणे आम्हाला नॉलेज मिळालं. म्हणजे तुम्ही स्वतः करा, स्वतः नॉलेज घ्या, स्वतःला आलेल्या प्रश्न आम्हाला विचारा, शिक्षकांना ॲज अ विचारा आणि त्याचे ॲन्सर्स तुम्हीच शोधा आणि आम्हाला पुन्हा उत्तर सांगा. म्हणजे अशा प्रकारचं 5 E's म्हणजे नवीन शैक्षणिक धोरणावर आधारित असलेलं हे प्रशिक्षण खूप छान होतं आणि हे प्रशिक्षण घेत असताना देखील आम्हाला खूप आनंद होतो. आणि हा आनंद द्विगुणित असा होतो कारण प्रत्येक दरवर्षी आम्ही विज्ञान शिक्षक जेव्हा एकत्र येतो ना, तेव्हा आम्हाला कुटुंब असं आम्हाला एक अनुभव येत असतो. कारण समोर आल्यानंतर लगेच आम्ही एक स्मितहास्य आणि एक एनर्जीने आम्ही सगळेजण एकत्र येऊन ते सगळ्या गोष्टी करत असतो. सर, ही जी कार्यशाळा आयोजित केली त्याबद्दल मी आयोजकांचे आणि विद्यामंदिर हायस्कूलचे यांचे मी खूप आभार व्यक्त करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.